तर मित्रांनो, मी आज ढोकळा बनवलेला आहे, तुम्ही पण या खायला. आणि आता आपण याला कट करणार आहोत. हे साखरेच पाणी याच्या मध्ये मध्ये सोडायचं आहे. आजच्या जेवणामध्ये दम आलू, भाकरी, त्यानंतर जिरा राईस भात आणि हा स्पेशल केलेला ढोकळा आणि त्याच्यासोबत ही चटणी. तर आता हा पण टेस्ट करायला देऊ आशूला. मार्गदर्शनाखाली शिकता की नाही चांगलं.